काही दिवस विश्रांती घेतलेल्या पावसाने गेल्या 3-4 दिवसांपासून राज्याच्या बहुतेक भागात जोरदार जोर धरलाय। सध्या सुरू असलेल्या संततधारा आणि पावसाचा जोरदार फटका बसल्याने बळीराजापुरता कोल पडून गेला। हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार मंगळवारपासून जिल्ह्यात पावसाची संततधार सुरू आहे। या पावसाने शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावला आणि काढणीला आलेली पिकं पुन्हा एकदा पाण्यात गेल्याने शेतकरी अडचणीत सापडलेत। सप्टेंबर महिन्याच्या सुरुवातीला बीड जिल्ह्यात पावसाने हाहाकार माजून दिला होता। या दरम्यान पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी स्वतः शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पिकांची पाहणी करून नुकसान भरपाई देण्याचे आश्वासन दिलं आणि याच नुकसानग्रस्त पिकांचे पंचनामे सध्या सुरू होते। तोच पुन्हा एकदा पावसाने हजेरी लावली, त्यामुळे शेतातील काढणीला आलेली पिकं कालपासून सुरू असलेल्या पावसाने पुन्हा एकदा पाण्यात गेली आहेत। आता काय पिकाला पाण्यातच पिक आहेत सगळे। परिस्थितीत अशी झाली की आता पाहायचंच काम नाही राहिलेलं, सगळं पूर्ण पाण्यात आहेत। शेंडे उघडे आहेत, कुठं शेंडे उघडे आहेत, खालून काळे पडायला लागले आहेत, बोंड सडे आहेत, माल तर नाहीच, काय उगायला लागल्यात। जे पहिलं बोंड होतं का त्याच्यातली सरकी उगायला लागली। आता ते काय म्हणजे काय वेचायच्या कामाचं नाही, काहीच नाही। आता कुठल्याच परिस्थितीत ते म्हणजे कुठलं सोयाबीन पाण्यात आहेत, सोयाबीनच्या शेंगा सडायला लागल्यात। पंचनामे काय असेच एका जागेवर बसून किंवा ॲक्च्युली परिस्थिती काय ही बघितली नाही, काय नाही। एका जागेवर बसून कुणी 50% तर कुणी 40%, कुणी 30% अशा रिपोर्ट दिल्यावर काय ते काय हे आलं, काय मानधन तरी काय आलं? ते शेतकऱ्याचा खर्च कसा, त्याला निदान कमीत कमी अर्ध्याला अर्ध तरी यायला पाहिजे ना। किती मदत मिळाली पाहिजे? काय गेल्या वर्षी 5-5 हजार रुपये 2 टप्प्यात आले, कुणाला 4,000, कुणाला 3,000, 2 टप्प्यात ते बी वाटप। पिकं पाण्यात गेल्यानं कपाशीच्या बोंडामधून सरकी उगवायला लागली। काही पिकांना मोड फुटले तर काही पाण्यात सडून गेली आहेत। सोयाबीन सडत असून हातातोंडाशी आलेले पीक डोळ्यासमोर वाया जाताना पाहायची वेळ शेतकऱ्यांवर आली आहे। बीड तालुक्यातील नाथापूर खुर्द गावातील नारायण साळुंखे यांनी 30 गुंठ्यांवर मिरची आणि कांद्याची लागवड केली होती, मात्र कालच्या पावसानं होत्याचं नव्हतं झालं। त्यातून 1.5 लाख रुपयांच्या उत्पन्नाची अपेक्षा साळुंखे यांना होती, मात्र सर्वच गेल्यानंतर ते हतबल झालेत। आगोटेला 1200 ते 1500 मिरचीचं रोप लावलं होतं। नंतर 2-3 किलो कांद्याचं बी टाकलं। त्याच्यानंतर म्हणजे असंच हे असे कोणत्याच आशावर असं ह्याच्यावर आमचं काय जेवण निर्फळ होईन त्याच्यावर होईन, पण ते निसर्गाच्यामुळं काहीच कोणत्याच ह्याच्यावर होत नाही ना काही। त्याच्यामुळे हे साल पूर्ण आमचं असं गेलं घाट्यात की आम्हाला आता इथून पुढची रोजची साखर मीठ आणायची पंचायत पडलेली आम्हाला शेतकऱ्याला। एक तर कामधंदे नाही, शेती अशी करायला लागली आणि मग काय करावं, पुन्हा लोकांचे 10-5 केलेले असते शेतीला उचकिलेले, ते वायले देणं भरणं, हे करणं ते करणं, अशी परिस्थिती झालेली की आज म्हणलं तर आम्ही एक शेतकरी 50-60 हजाराच्या पुढं 2-2, 3-3 एकरवाला शेतकरी आज फसून गेलेला आहे। आता हे जवळपास माझं 30-35 गुंठे रानामध्ये ही मिरची कांद्याचं फोक टाकलेली होती मी। काही तिकडे एक आणि की एक समजा 2-1 एकर आहे, 40 एकर जमीन, तर त्याच्यामध्ये बी कापास हे लावली, तिकडे बुक झालेली सगळी। त्याच्यामुळं काही असे कशावर काय करावं आम्ही, कसं तोंड द्यावा शेतकऱ्यांनी, अशी नाईलाज झालेला आहे। उत्पन्न किती निघणार होतं आणि खर्च किती झाला? आता सरासरी आम्हाला वाटत होतं की कसलं केलं तरी बी 1-1.5 लाख रुपयाचं उत्पन्न होईन आम्हाला, पण ते 1-1.5 लाख पदरूनच गेले। त्याच्यामुळं आता काय त्याचे हेच नाही, तेच कसे फेडता येते ना, आम्हाला काय करता येते, पुढे जीवन कसं भरावा, काय करावं, हे असे आम्हाला चौकून शेतकऱ्याला अशी अडचण झाली। शेतकरी समाधानकारक पावसाने आणि शेतकऱ्यांनी मोठ्या कष्टाने फुलवलेल्या शेती शिवारावर आसमानी संकटाने कहर केला। हातातोंडाशी आलेल्या पिकांचे डोळ्यादेखत या पावसाने नुकसान होताना पाहण्याचे दुर्भाग्य शेतकऱ्यांच्या नशिबी आले। शेती आणि पिके पाण्यात बुडाली असून गुडघाभर पाय शेतात जातात, यामुळे पाणी जिरेपर्यंत त्या पिकात काही राहण्याची तिळमात्र शक्यता राहिलेली नाही। आता शासनाने पंचनामे करून लवकरात लवकर हेक्टरी 50,000ची आर्थिक मदत करावी, अशी मागणी शेतकरी करतायत। तर माझ्याकडे तूर होती 2-3 एकर आणि 2 एकरमध्ये अर्धा एकर समज चवळी आणि बाकीचं दोडका लावलेला आहे। दोडका बी एक पीक तोडला आणि सगळं महापुरामुळं नदीच्या पाण्यामुळं वाहून गेलेलं आहे आणि तुरीचं पण वड्याच्या पाण्यामुळं शेतामध्ये पाणी साचल्यामुळं विहिरीच्या वर 1 परसभर पाणी साचलं होतं। तर ते सहसा मुख्यमंत्र्यापर्यंत गेलेलं असून त्यांचे फोटो हे घेतलेले त्यांनी। असं माझं नुकसान झालेलं आहे। वड्यामुळं मला त्या तुरीचं सगळं काड्या होऊन बसलेल्या आहेत। आता तूर माझी जवळ मला 2-3 लाखाची होण्याची आशा होती, तर आज मला 10 रुपयाची पण होईल अशी मला अपेक्षा नाही। काय मागणी आता आता मला वाटतं एकरी 50-40 हजार रुपये तरी शेतकऱ्यानं नुकसान भरपाई, हेक्टरी नुकसान भरपाई द्यावी आणि तर शेतकऱ्याला थोडासा दिलासा द्यावा, ही माझी मुख्यमंत्र्याकडे मागणी आहे।
दरम्यान राज्याच्या बहुतेक भागात हीच परिस्थिती असून आता नुकसानग्रस्त शेतकऱ्याला सरकार मदत करते का हेच पाहणं महत्त्वाचं आहे। ब्युरो रिपोर्ट, द कॉलम न्यूज, अहमदनगर।